अंबरनाथमधील डीएमसी डंपिंग ग्राउंडला मध्यरात्रीच्या वेळेस मोठी आग लागली. या आगीमुळे शेजारीच असलेल्या रेल्वे रुळासह संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले होते. अंबरनाथ पश्चिमेच्या डीएमसी मैदानाजवळ पालिकेनं अनधिकृत डंपिंग ग्राउंड उभारला आहे. या जागेत टाकलेल्या कचऱ्याला शुक्रवारी रात्रीच्या सुमारास आग लागली. ही आग अग्निशमन दलाने विझवताच काही वेळातच आधीपेक्षाही मोठी आग या डंपिंगला लागली. त्यामुळे शेजारीच असलेल्या रेल्वे रुळावर धुराचं साम्राज्य पसरलं. शिवाय संपूर्ण बी केबिन रोडवर धूर पसरल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास झाला. यानंतर अग्निशमन दलाने ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र रात्री उशिरापर्यंत ही आग आटोक्यात आली नाही. या अनधिकृत डंपिंगला वारंवार आग लागत असून त्यामुळे हे डंपिंग बंद करण्याची आवश्यकता व्यक्त होते. शीतल मोरेसह अभय शर्मा, मेट्रो न्यूज, अंबरनाथ. लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये सिटी स्कॅन, कॅथलॅब मशीन, डायलिसिस मशीन, इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम, प्लस ESICचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल, तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.